नमस्कार. आमचे कलांगणमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी KFC स्टाईल क्रिस्पी फ्राय मटन चॉप्स करणार आहे. मटन चॉप फ्रायसाठी लागणारा हा मसाला: खसखस 1 चमचा, लसूण पाकळ्या 10-12, तमालपत्र 2 आहेत, दालचिनीचे तुकडे छोटे 4-5 आहेत, लवंग 5 लवंगा, 4 वेलची आणि 5 काळी मिरी आणि लाल सुक्या मिरच्या 10-12 सुक्या मिरच्या घेतल्या. सगळा मसाला भाजते. भाजून झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटणार आहे. मी मटण चॉप्स आलं लसूण पेस्ट मीठ असं लावून 3 तास ठेवलं होतं. 3 तासानंतर कुकरमध्ये शिजवलं. 3 शिट्या घेतल्या. आता याला पुन्हा हा जो मसाला मगाशी वाटलेला होता तो याला पुन्हा लावत आहे. हा मसाला दोन्ही बाजून याला लावून घेते, म्हणजे त्या मसाल्याची टेस्ट त्याच्यात उतरेल चॉप्समध्ये. आणि जरा लाल तिखटही लावते. दोन्ही बाजून लावते. थोडासाच लावते कारण मिरची याच्यात ऑलरेडी आहेच. हे आता लावून झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. थोडं तेल जास्तच लागणार आहे कारण हा चांगलं तळायचं आहे ना. KFC स्टाईल क्रिस्पी चॉप करण्यासाठी 4-5 अंडी फेटून घेतली आहे आणि 1 वाटीभर रवा घेतला आहे. आता हे मी याच्यामध्ये चांगलं बुडवते चांगलं आणि याच्यामध्ये रव्यामध्ये चांगलं घोळवते. याला पूर्णपणे रवा चिकटला पाहिजे म्हणजे छान कुरकुरीत होईल. आवाज बघा छान येतोय आणि होईल हे छान कुरकुरीत. आपण नंतर प्रत्यक्ष बघूच. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा आहे. छान गोल्डन कलर आला आहे. छान कुरकुरीत झाली आहेत अशी वाटत आहेत. दोन 3 मिनटं शिजू दे, नंतर आपण खाली काढूया. झालेलं आहे. आता मी ते खाली काढते. तेल निथळवते चांगलं. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपले अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. चांगले फ्राय झालेले आहेत.
KFC स्टाईल क्रिस्पी फ्राय मटण चॉप्स तयार झालेले आहेत.